व्हॉट इज स्पेक्ट्रम? स्पेक्ट्रम म्हणजे काय? आपण आधीच्या पार्ट मध्ये केलेलं होतं. ओके, वेन लाईट रे जेव्हा व्हाईट रे स्प्लिट होते इट 7 कलर्स, तर कलर्स आर टुगेदर कॉल्ड स्पेक्ट्रम. ओके, सो स्पेक्ट्रम मिळण्यासाठी मुळात आपल्याकडे प्रिझम पाहिजे. ओके, त्याच्यावरती लाईट रे इन्सिडेंट झाल्यानंतर इच वेवलेंथ ऑफ लाईट हॅज डिफरंट अँगल ऑफ डेव्हिएशन आणि त्यामुळे प्रत्येकाचं डेव्हिएशन वेगळं होतं. सो कुणाचं सगळ्यात जास्त डेव्हिएशन होणार व्हायलेटचं आणि लाईट वेट बद्दल आपल्याला इथे विब्ग्युअर असं मिळणार. त्याला म्हणायचं स्पेक्ट्रम. ओके, बट इट इज नॉट द ओनली स्पेक्ट्रम विच इज अवेलेबल इन नेचर. जो आपल्याकडे सनलाईट येतो त्या सनलाईटच्या सुद्धा खूप वेगवेगळ्या वेवलेंथ्स आहेत. ओके, आणि त्या सगळ्या वेवलेंथ्स टुगेदर फॉर्म अ स्पेक्ट्रम. आणि ह्या सगळ्या वेवलेंथ पैकी काही पार्ट फक्त आपल्यापर्यंत येत असतो. ओके, सो त्या वेवलेंथ ज्या आहेत त्या वेवलेंथ आपल्याला इथे करायच्या आहेत. सो आधी आपल्याला न्यूटन स्पेक्ट्रम एक्सपेरिमेंट पण बघायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला की हाऊ लाईट व्हिजिबल लाईट जो आहे किंवा सनलाईट जो आहे त्या सनलाईटचा स्पेक्ट्रम काही म्हणजे त्याच्यामध्ये अल्ट्राव्हायलेट रेज आहेत, हा तिथपासून इन्फ्रारेड पर्यंत, आणि त्याच्या बियॉन्ड सुद्धा रेज आहेत. सो आपल्याला अल्ट्राव्हायलेट माहिती आहे, व्हिजिबल रेंज माहिती आहे, इन्फ्रारेड माहिती आहे, पण बियॉन्ड इन्फ्रारेड असतात त्या रेडिओ वेव्हज आणि अल्ट्राव्हायलेटच्या आधी असतात त्या असतात एक्सरेज आणि गॅमा रेडिएशन्स. ओके, सो तो सगळा आपल्याला सनलाईटचा स्पेक्ट्रम सुद्धा करायचा आहे. सो आधी आपण आपल्याला जो माहिती आहे तो स्पेक्ट्रम पार्ट ए मध्ये करायचा आहे आणि पार्ट बी मध्ये आपल्याला हा सनलाईटच्या सगळ्या स्पेक्ट्रमचा स्टडी करायचा आहे. ठीक आहे, नंबर खराब आहे, दिसत नाही रेड आणि व्हायलेट डिस्टिंग्विश नाही करतात. विदाउट स्पेक्ट काय 3.54 खराब झालंय. ओके, सो डेव्हिएशन प्रोड्यूस्ड बाय अ ट्रायंग्युलर प्रिझम. ओके, प्रिझम म्हणजे काय आपण आधीच्या पार्टमध्ये केलं आहे, आधीच्या असंच थोडंसं एक्सटेन्शन यामध्ये आहे. Figure 6.1 shows deviation produced by triangular prism for a light ray. When a light ray PQ of a single color enters a triangular prism. Single color म्हणजे काय? It is not white light. Okay? So जर आपण फक्त एकच लाईट घेतली, कोणता समजा व्हायलेट, सो फक्त व्हायलेट लाईट रे जर इन्सिडेंट केला त्याला म्हणायचं सिंगल लाईट कलर. ओके, सो फक्त व्हायलेट लाईट जर आपण पास केला तर तो रिफ्रॅक्ट होणार आणि इकडनं व्हायलेट लाईट आपल्याला बाहेर मिळणार. ओके, सो दुसरा व्हायलेट नंतर काय इंडिगो. इंडिगो जर फक्त सो जर एक एक लाईट रे कन्सिडर केला तर आपल्याला स्पेक्ट्रम नाही मिळणार. कारण काय आहे, इट इज इन्सिडेंट लाईट विच अंडरगोज रिफ्रॅक्शन, डबल रिफ्रॅक्शन होता आणि आपल्याला इमर्जंट रे मिळतो. Emergent ray is not a spectrum. Only one light ray is not a spectrum. Only one color is not a spectrum. नाही, but emergent ray is one color. हा, वन कलर. आपण इथे काय म्हणतोय, ओनली वन कलर, सिंगल कलर. PQ इज सिंगल कलर एंटर्स अ ट्रायंग्युलर प्रिझम, असं सेंटेन्स. सो सिंगल कलर म्हणजे काय, फक्त व्हायलेट लाईट जर आपण पास केला तर तुला फक्त इकडे व्हायलेट लाईटच मिळणार. Okay. सो इट इज नॉट अ स्पेक्ट्रम. ओके, ABC gets deviated say by angle delta 1 towards base BC at the surface AB of prism and travels straight QR inside prism. The angle of deviation delta 1 depends on the angle of prism. Okay, आणि रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स वरती ऑन स्ट्रायकिंग सेकंड सरफेस AC1 आपल्याला मिळणार आहे सेकंड अँगल दॅट इज डेल्टा 2. ओके, आणि हा जो अँगल आहे डेल्टा 1 आणि डेल्टा 2, हा दॅट टुगेदर विल गिव्ह अस डेल्टा. हा, सो डेल्टा 1 डेल्टा 2 आठवत आहे का आपण केलं होतं ते? हा जर लाईट रे स्ट्रेट गेला तर कसा गेला असता, असा गेला असता. ठीक आहे, हा जो अँगल आहे याला म्हणायचा आहे डेल्टा 1 आणि हा जो अँगल आहे याला म्हणायचा आहे डेल्टा 2. ओके, विथ नॉर्मल. ओके, सो हा जो आहे ना याच्या बरोबर जो गेला असता इथे नॉर्मल आहे, पण हा स्ट्रेट गेला असता त्याच्याऐवजी जो डेव्हिएट झालाय त्याला म्हणायचं डेल्टा 1 आणि आता हा पण असा स्ट्रेट गेला असता त्याच्याऐवजी जो डेव्हिएट झालाय त्याला आपण म्हणणार डेल्टा 2. ओके, आणि हा जो लाईट रे आहे डेल्टा 2 चा, हा जर आपण ट्रेस बॅक केला तर हा जो मिळाला असता दॅट इज डेल्टा. सो डेल्टा इज इक्वल टू डेल्टा 1 प्लस डेल्टा 2. कळलं? हो. ओके, हा ही डायग्राम आपण करफ मध्ये काढून घेऊ. आज आम्हाला फिजिक्स लॅब मध्ये भेटलं आणि काय केलं, प्रिझमच केला आर्ट, पण तो आधीच्या चॅप्टर मध्ये. ओके, सो इथे काय करायचं आहे, हा लाईट रे जो आहे ना तुझा इन्सिडेंट रे तो आधी इथे काढ आणि नंतर पुढे डॉटेड लाईन लगेच असणार. मग हा जो रिफ्रॅक्शन होत आहे, सो
इमर्जंट रे त्याच्यामधला जो अँगल आहे दॅट इज डेल्टा. मला विचार व्हाईट लाईट पास केला द स्पेक्ट्रम ऑफ द कलर्स इज सीन कमिंग आउट का इनसाइड सेकंड आउट इनसाइड नाही दिसत इनसाइड दिसणार पण इनसाइड त्यांच्यामधलं डिफरन्स कमी असणार जवळ जवळ असणार आहे. सो पहिलं रिफ्रॅक्शन होणारे आपल्याला थोडासा मिळणार ओके पण बाहेर येताना ते अजून रिफ्रॅक्ट झाले ना सो ते अजून एकमेकांपासून स्प्रेड होतात. सो आधी कसे असणार आहेत ना हा व्हाईट लाईट हा तुला स्प्रेड असं मिळणार आहे आणि सेकंड रिफ्रॅक्शन मध्ये तुला असा स्प्रेड मिळतो. या So वाइडर obviously, स्पेक्ट्रम spectrum will be visible at the second refraction. कळलं? हा सो हे जे आहे आतमध्ये असेल हा झाडू सारखं दिसतं ना ओके सो हे आतमध्ये असेल ओके पण याच्यामध्ये पण दिसेल पण तेवढं विजिबल नाही होणार जेवढं ते सेकंड रिफ्रॅक्शनच्या वेळेला दिसेल. सो डेल्टा डेल्टा वन डेल्टा टू कळलाय हे आपण आधी पण प्रिझम मध्ये केलेलं होतं. Okay, so the angle of deviation delta 2 depends on the angle of incidence at the second surface. The refractive index of air with respect to glass for emergent ray RS, the total deviation delta with respect to incident ray PQ is given by equation delta is equal to delta 1 plus delta 2. Okay, so it depends on following three factors. हे खूप important आहे. Okay, कोणते factors आहेत? Angle of incidence on the first surface. So मुळात हा light ray जो आहे तो काय angle ने refract incident आहे. So that angle is this R. Angle made with the normal. Angle of incident ray incidence is equal to emergence when the second deviated ray is parallel to the parallel. Okay, so how angle of incidence वरती it will be dependent. Second, it will be dependent on angle of prism. म्हणजे half. This is angle of prism. नाही विसरणार हा, angle of prism. तर तो 60-60 आहे का 45 आहे का 90 आहे अकॉर्डिंगली it will be dependent. And refractive index of material. So हा ग्लासचा आहे का जेलचा आहे Deviationच ना डिरेक्ट चुकलं माझं deviation depends on what and how. Okay, so refractive index of material mu. Since refractive index depends on the color wavelength, color of light used, so the angle of deviation also depends on the color of incident light. So इथे तुम्ही violet घेतलाय, red घेतलाय, green घेतलाय, blue घेतलाय, त्याच्यावरती angle of refraction will be different. कारण violetचं refraction होतं, redचं minimum होतं. Okay, so कोणत्या Inversely wavelength proportional to wavelength deviation. ओके सो वेवलेंथ रेड असेल तर त्याचं डेविएशन मिनिमम होईल. Violet असेल तर wavelength त्याचं सगळ्यात कमी आहे ना रेड लाईट आणि सगळ्यात जास्त आहे रेड लाईटची जास्त ओके आणि व्हायलेटचे आहे त्या व्हायलेटचं रिफ्रॅक्शन मॅक्झिमम असेल. सो कोणते तीन फॅक्टर्स आहेत? अँगल ऑफ इन्सिडन्स, हां अँगल ऑफ प्रिझम आणि वेवलेंथ ऑफ लाईट. ठीक आहे, कलर ऑफ लाईट असेल वेवलेंथ ऑफ सो दिस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डेविएशन. सो आता अँगल आणि अँगल ऑफ इन्सिडन्सचं काय रिलेशन ते आधीच्या चॅप्टर मध्ये केलं. इथे आपला फोकस डायरेक्टली प्रोपोर्शनल आणि अँगल ऑफ प्रिझम म्हणजे हां आता इथे आपल्याला बघायचं आहे की हाऊ इट डिपेंड्स ऑन द वेवलेंथ ऑफ लाईट. ओके so dependence of deviation on color of light of different colors have same speed in air but they have different speed in different medium. okay so आपल्याला इथे white light दिसतो, श्रीलाच पाठवणार आहे. आता हा जो व्हाईट लाईट आपल्याला दिसतो तो इथे येताना आपल्याला स्पेक्ट्रम का मिळतो? ओके कारण हे सगळे लाईट जे आहेत किंवा या वेवलेंथ जे आहेत त्यांचं स्पीड सेम आहे त्यामुळे इथे ते आपल्याला मिक्स बीम मिळतो त्याचा. ओके पण त्याचं स्पीड हे ग्लास मध्ये वेगळं होतं आणि वेगळं झाल्यामुळे आता एकाचं स्पीड जास्त आहे एकाचं कमी आहे आणि अकॉर्डिंगली दे रिफ्रॅक्ट आणि म्हणून बाहेर पडताना अजून रिफ्रॅक्शन होऊन ते सगळे आपल्याला स्प्रेड झालेले मिळतात. ओके if light entering prism is not of a single color, that is it is a mixture of several color, then the emergent beam too have different colors arranged in definite order. Okay it is so because the speed of light in transparent medium decreases with decrease in the wavelength of light. Since refractive index of glass increases with decrease in wavelength of light, therefore deviation caused by prism also increases with decrease in the wavelength of light. okay so visible light जो आहे त्याच्यामध्ये व्हायलेट कलरची वेवलेंथ आहे 4000 एंगस्ट्रॉम आणि रेडची आहे 8000 एंगस्ट्रॉम. सो 8000 मॅक्झिमम वेवलेंथ आहे सो त्याचं रिफ्रॅक्शन मिनिमम होणार
आणि व्हायलेटची वेवलेंथ आहे 4000, सो त्याचं रिफ्रॅक्शन मॅक्झिमम आहे. Wavelength is directly proportional to the speed, right? नाही, Oh, red light is the fastest. No? Lambda is Faster. equals to. एअर मध्ये सगळ्यांचा स्पीड सेम आहे ना. हाँ, पण नहीं. In the inside the. Medium. Yeah. It's directly. हा, हो. सो याचं स्पीड जे आहे ते कमी होणार, ज्याची वेवलेंथ कमी आहे त्याचं स्पीड कमी होणार आणि रेडचं जास्त होणार आहे. त्यामुळे व्हायलेटचं स्पीड कमी होतं म्हणून तो रिफ्रॅक्ट होतो. एअर मध्ये सेम आहे तर ग्लास मध्ये त्यांच्यामधला रिलेटिव्ह असतं ना दोन्ही. नाही, कारण एअरचे मीडियमची अरेंजमेंट, मीडियमच्या पार्टिकल्सची अरेंजमेंट आणि ग्लासमधल्या मीडियमच्या पार्टिकल्सची अरेंजमेंट वेगवेगळी आहे ना. त्यामुळे ग्लासमध्ये जे स्पीड आहे ते वॉटरमध्ये मिळणार नाही, ते जेलमध्ये मिळणार नाही, ते ऑइलमध्ये मिळणार नाही, कारण ही सगळी मॉलिक्युलर अरेंजमेंट आहे आणि म्हणून याला आपण ऑप्टिकल डेन्सिटी म्हणतो. याला फिजिकल डेन्सिटी नाही. हां, दिस इज ऑप्टिकल डेन्सिटी. So red color is deviated the least because in glass the speed of violet light is least and red light is the most. हे हायलाइट करायचं. त्यांनी हायलाइट नाही केलेलं पण आपल्याला हे लक्षात ठेवायचं की व्हायलेटचं स्पीड लीस्ट लास्ट सेंटेन्स आणि रेडचं मॅक्सिमम असणार आहे स्पीड. सो इथे सगळे छान एका स्पीडने धावत होते आणि आतमध्ये गेल्यावर व्हायलेटचं स्पीड कमी झालं, ओके, आणि म्हणून तो खाली आला आणि रेड छान स्पीडने धावत राहिला म्हणून त्याचं स्पीड सरळ गेलं, असं लक्षात ठेवा. ओके, आणि बाकी सगळे अॅनालॉजीजमुळेच हे लक्षात ठेवायला सोपं जातं. नाही तर तुमच्या लेवलला ह्या गोष्टी एक्झाम मध्ये विदाउट अॅनालॉजी तुम्ही जर कोरिलेट करत बसलात आणि कॅल्क्युलेट करत बसलात तर ते अवघड. प्रिझमच्या अँगल सारखं काय लॉजिक वापरलं मी खरंच. सबट्रॅक्ट करायचं असतं ते मायनस ए म्हणून आणि मी फॉर्म्युलाचं लॉजिक वापरलं. इट इज सबट्रॅक्टेड बाय अँगल म्हणून ते असं. ओके, कलर्स इन व्हाईट लाईट विथ देअर वेवलेंथ अँड फ्रिक्वेन्सी रेंज. ओके, आपल्याला फ्रिक्वेन्सी नाही, आपल्याला वेवलेंथ लक्षात ठेवायची आता. ओके, white light emitted from source consists of a light of different wavelengths. So source can be sunlight, it can be bulb, it can be anything. Okay, the light of different wavelengths produce sensation of different colors on the retina of eye, so we perceive them different colors. The prominent colors in the white light are violet, indigo, blue, green, yellow, orange and red. Different colors differ in their wavelength. In fact, wavelength is the characteristic of color. म्हणजे वेवलेंथ मुळेच त्या कलरचं आपल्याला परसेप्शन होतं, इरिस्पेक्टिव्ह ऑफ द ओरिजिन. सो लाईट ऑफ सेम कलर ऑब्टेन्ड फ्रॉम डिफरंट सोर्सेस विल हॅव सेम वेवलेंथ. ओके, सो रेड लाईट हा काय म्हणतात बायोल्युमिनेसन्स असतं ना काही इन्सेक्ट्समध्ये, त्यांनी एमिट केलेला लाईट, सनलाईट मधला, बल्ब मधला लाईट, सगळ्या रेड लाईटची वेवलेंथ ही सेमच असणार आणि म्हणून ते सगळे त्या वेवलेंथ आपल्याला रेड म्हणूनच आपण परसीव्ह करतो. In other words, color is subjective property of light related to the wavelength. कळलंय? सो आपण असं म्हणूयात की वेवलेंथ मुळे आपल्याला वेगवेगळ्या कलरचं परसेप्शन होतं. The table below gives range of wavelength and frequency of light of different colors present in white light. Okay, so violet ची आहे 4000 angstrom to 4460 angstrom. Okay, मग त्याच्यापेक्षा वेवलेंथ जास्त वाढली की violet becomes indigo. वेवलेंथ अजून वाढली इट बिकम्स ब्लू, अजून वेवलेंथ वाढली इट बिकम्स ग्रीन, येलो, ऑरेंज आणि रेड. ओके, सो साधारण 400 to 700 नॅनोमीटर असं आपण म्हणतो किंवा 4000 to 7000 अँगस्ट्रॉम. 1 नॅनोमीटर इज 10 अँगस्ट्रॉम्स. बरोबर? हां, सो हे अप्रॉक्सिमेटली कसं लक्षात ठेवाल तुम्ही, साधारण 4000 to 7000 ही आहे रेंज ऑफ विजिबल लाईट. 7000 किंवा 8000. ओके, याच्यामध्ये तुम्ही विव्ह्युअर लिहा. कळलं? सो व्हायलेटची लिस्ट, रेडची मॅक्सिमम, बाकी सगळे मध्ये मध्ये असतील 50-60च्या डिफरन्स. ठीक आहे. सो डिस्पर्शन ऑफ व्हाईट लाईट थ्रू प्रिझम अँड फॉर्मेशन ऑफ अ स्पेक्ट्रम. Sir Isaac Newton, while studying the image of heavenly body formed due to refraction of white light by lens, found that the image is colored as its ages. ओके, सो त्याला असं कळलं की ऑब्जेक्ट जेव्हा आपण लेन्स मधनं बघतोय त्यावेळेला लेन्सच्या सेंटरला आपल्याला इमेज मिळते
पण लेन्सच्या एजेसना बघितलं तर आपल्याला काहीतरी कलर्ड बाउंड्री त्याला मिळते. या सो ही कलर्ड बाउंड्री का मिळते, म्हणजेच इमेज जी आहे त्या इमेजचे व्हाईट लाईट जे आहेत ते कुठेतरी स्प्रेड होत आहेत. ओके, याला क्रोमॅटिक ॲबरेशन म्हणतात. म्हणजे जर असं काही चुकत असेल, लाईट जर वेवलेंथ कमी जास्त होत असेल लास्ट तर टाइम क्रोमॅटिक क्रोमॅटिक ॲबरेशन होता. आधीच्या चॅप्टरमध्ये अच्छा, ऍप्लिकेशन्स मला वाटलं लास्ट इयर म्हटलं. नाही लास्ट हो चॅप्टर हो हो, आपण क्रोमा म्हणजे कलर्ड म्हटलं होतं आणि कलरचा सेम नाही आला तर दॅट इज क्रोमॅटिक एरर होतं error. He thought that the color image is due to some defect in the lens. He then repeated experiment with carefully polished lens, but the image was still colored. Newton then concluded that the fault is not with the lens, but there is something in nature of white light itself, due to which the image is colored at the edges. To investigate further, he performed another experiment with the prism. Okay, so prism इथे आपण दाखवतो तो 2D दाखवतो, पण 3D prism तुम्हाला माहिती आहे काय असतो ते. हो आता ओके, 4 ट्रायंग्युलर सर्फेसेस, खाली एक स्क्वेअर असतो आणि काय म्हणूयात त्याचा सरफेस कट जर केला तर तो ट्रायंग्युलर असतो. न्यूटन allowed white light from sun to enter dark room through a small aperture in the window and placed a glass prism in the path of light. The light emerging out of the prism was received on a white screen. On screen, a colored patch like rainbow was obtained and he called it as spectrum. कळलं? सो एक्सपेरिमेंट काय केलं कळलं? हो हा, त्याला बाकी कोणत्याही लाईटचा त्याच्यावरती इफेक्ट नको होता. त्यामुळे त्याने काय केलं, डार्क रूम ठेवली होती आणि या डार्क रूमला एक स्मॉल अपर्चर ठेवलं आणि एक्झॅक्टली अपर्चरच्या समोर प्रिझम ठेवलेला होता. ओके, आणि हा लाईट जो काही प्रिझमवर पडत होता आणि जो काही रिफ्रॅक्ट होत होता त्या व्हाईट स्क्रीन वरती घेतला. सो व्हाईट स्क्रीन वरती त्याला विबग्योर ओके स्पेक्ट्रम मिळाला. ओके, violet, indigo, so pure. Conclusion: from the above experiment, Newton concluded that white light consists of 7 prominent colors. Each color corresponds to a small range of wavelength. Thus, white light is a mixture of large number of wavelengths. That is, it is polychromatic. Poly means many, chroma means color. Okay, so polychromatic. Monochromatic म्हणजे काय? Mono म्हणजे single, chroma is color. So single color जर असेल फक्त violet light, that is monochromatic. Only red light, monochromatic. Okay, but white light is not monochromatic, it is polychromatic. Okay, so हे लक्षात ठेवा. व्हाईट लाईट जर दिला तर इट इज नॉट मोनोक्रोमॅटिक. का तर आपल्याला फक्त व्हाईट दिसतोय असं नाही. व्हाईट लाईट इज पॉलीक्रोमॅटिक, व्हायलेट इज मोनोक्रोमॅटिक, ओनली रेड इज सिंगल कलर जर असेल तर त्याला म्हणायचं मोनोक्रोमॅटिक लाईट. So in the spectrum, each color is mixed with other color. There is no sharp boundary line separating the colors. In diagram, colors are shown widely separated just for clarity. Okay, so आपल्याला एवढी अशी रेंज मिळत नाही, आपल्याला खूप छोटीशी बीम मिळतो की ज्याच्या बॉर्डरचे आपल्याला डिस्टिंग्विश करता येतात की एका एंडला ब्लूइश आहे, एका एंडला रेड आहे, पण मधले सगळे जे आहेत ते मर्ज झालेले कलर्स असतात आणि त्यांच्यामध्ये अजून सुद्धा बऱ्याच शेड्स असतील. थाउजंड्स ऑफ शेड्स विल बी देअर, राईट? त्या स्क्रीनवर पण आपल्याला त्या डिस्टिंग्विश नाही ना करता येत. जसं रेड म्हटलं किंवा व्हायलेट म्हटलं तर व्हायलेटमध्ये सुद्धा बऱ्याच शेड्स असतील ना. व्हायलेटच्या आपण दिसतात आपल्याला त्या 7 प्रमाणे. आपल्याला 7 दिसतात, सो त्यांचे पण सब कलर्स असतील, पण त्या 7 सुद्धा एवढ्या प्रॉमिनंट दिसत नाही की इथे येल्लो आणि मग इथे मग ग्रीन एवढं डिस्टिंग्विश नाही करता येत. आपल्याला त्या बीम मध्ये एका एंडला ब्लूइश आहे आणि एका एंडला रेडिश आहे एवढंच दिसतं. ओके, बाकी मधले सगळे जे आहेत ते येल्लो आणि ग्रीन ऑलमोस्ट सेम दिसतात, नाही एवढे ते डिफरन्शिएट करता येत. रेनबो बघितलाय तुम्ही? हा, सो रेनबो मध्ये सुद्धा एका एजला रेड कलर, एका एजला ब्लू कलर दिसतो आणि मध्ये सगळे मर्ज झालेले दिसतात. ओके, डबल रेनबो बघितलेला एकदा उटीला जाताना असा एक आणि एक. हो का? आणि वरनं जर माउंटन टॉपवर जर खाली बघितलं तर आपल्याला सर्कल मिळतं, सर्कल दिसतं रेनबोचं. हो, आम्ही माउंटेन असं टॉप नव्हता, टॉप वरनं खाली बघितलं तर सर्कल. घाटातनं आपल्याला म्हणजे आता हाफ मिळतं ते, पण तरी डबल म्हणजे एका पाठोपाठ एक. Okay, so the spectrum of each color, मी नोट्सचा पार्ट वाचते. Each color is mixed with other color, that there is no sharp boundary line separating the colors. In diagram, colors are shown widely for clarity. The total spread of color is much less than shown in the diagram. Different colors have different width on the string.
स्क्रीन म्हणजे काय? ओके, आपल्याला असं दाखवलंय त्यांनी आता स्पेक्ट्रम, पण हा एवढा वाईड मिळत नाही. ओके, याच्यापेक्षा नॅरो मिळतो. आणि जेवढी रेडची विड्थ मिळेल तेवढीच तुला व्हायलेटची मिळेल असं नाही, येलोची मिळेल असं नाही, ग्रीनची मिळेल असं नाही. सो प्रत्येक कलरची विड्थ ही वेगवेगळी दिसते. पण फॉर अवर अंडरस्टँडिंग त्यांनी ही जी डायग्राम आहे 6.2 ह्याच्यामध्ये ते इक्विडिस्टंट दाखवलेले आहे. पण असंच असतं असं नाही. येल्लोची छोटी मिळेल, ग्रीनची तर खूप कमी मिळते. ओके, सो सगळ्यांची विड्थ वेगवेगळी असते. कॉजचा पार्ट करून थांबूया. हो, मी वाचलं तुला. Cause of dispersion of white light and formation of spectra. The cause of dispersion of white light is that light of different wavelength travel with different speed in the medium. आधी पण केलं की. When white light enters first surface of prism, light of different colors due to their different speeds in glass get deviated through different angles towards the base of the prism. Okay, so refraction है time towards base होणार. So पहिलं refraction towards base, second refraction अजून towards base आणि म्हणून आपल्याला spectrum मिळतो. Okay. That is, dispersion of white light into constituent colors takes place at the first surface of prism. Violet color is deviated the most and red is the least. Therefore, light of different colors present in white light follow different path inside glass prism and then strike on the second surface. Again on second surface, refraction takes place. Okay, and therefore they deviate from each other with different angles of deviation. Here again violet is deviated the most and red the least. As a result, colors are further separated and refraction on the second surface. The light emerging out of the prism thus has different colors that spread out to form spectrum on the screen. Clear? एवढं वाचलं मी. ठीक आहे. पार्ट ए मध्ये एवढंच आहे. म्हटलं ना लव छोटा आहे म्हणून मला पार्ट बी मध्ये काय आहे ना, प्रत्येक जी वेवलेंथ आहे ना